गोड तर आपण सगळेच खातो, पण गोड बनवताना पाणी ही खूप खास गोष्ट आहे. शेतात अनेक महिने ऊसाचे पीक घेतल्यानंतर शेतकरी ऊस तोडतात, क्रशरमध्ये काढतात आणि नंतर ऊसाचा रस उकळून गुळाच्या भेली तयार करतात. शेतातून ऊस तोडल्यानंतर त्याची पाने वेगळी केली जातात आणि नंतर तो क्रशरमध्ये फिरवून जो रस बाहेर पडतो तो एका मोठ्या पातेल्यात कित्येक तास गरम केला जातो. तो घट्ट झाल्यावर एका मोठ्या भांड्यात बाहेर काढला जातो आणि गुळाची भेली तयार केली जाते. जिथे हे गुळ बनवण्याचे काम केले जाते तिथे तुम्हाला दुरूनच गरम गुळाचा चविष्ट वास येऊ लागेल. ऊसापासून गुळ तयार करण्यासाठी ऊसाचा रस मोठ्या लोखंडी कढईत उकळला जातो. उकळताना तो रस सतत ढवळला जातो आणि अशुद्धता काढून टाकण्यासाठी तसेच त्याचे गुणधर्म वाढवण्यासाठी विविध पदार्थ त्यात टाकले जातात आणि मग त्यातील पाण्याचे प्रमाण जसे जसे कमी होत जाते आणि उरलेला अर्धघन गुळ साच्यात ओतला जातो आणि विविध साच्यात टाकून थंड केला जातो. यामध्ये चुन्याचा वापर रस घट्ट करण्यासाठी केला जातो. चुन्यामध्ये सेंद्रिय ॲसिड आणि इतर अशुद्धी असल्याने त्यात रासायनिक बदल होतात. रस गरम केल्यावर प्रथिनांचे रेणूही एकमेकात मिसळतात. हे सर्व रसाच्या वर येतात आणि अर्धा इंच ते 1 इंच जाडीचा थर तयार करतात. रसातील बहुतेक अशुद्धता त्यांच्यामध्ये तशीच राहते. त्यासाठी त्यांना मोठ्या लोखंडी चमच्याने वेगळे करतात. अशुद्धी काढण्यासाठी चुन्याशिवाय इतरही काही खास पदार्थ त्यात टाकले जातात, जसे की कोळसा, गवत इत्यादींचाही वापर केला जातो. अशुद्धता वेगळे केल्यानंतर रस उकळला जातो, त्यामुळे रसातील पाण्याचे बाष्पीभवन होते. जेव्हा 1/4 रस उरतो तेव्हा हे मिश्रण खूप घट्ट होते. नंतर हा पाक उघड्या भांड्यांमध्ये 1.5 इंच जाडीच्या थरात टाकला जातो. थोडेसे उबदार असताना वरकर त्याला मोठ्या लाकडी चमच्याने ते अर्ध घट्ट होईपर्यंत ढवळत राहतात. मग मोठ्या साच्यात घालून त्याची गुळाची ढेप बनवली जाते. अशा प्रकारे ही गुळाची ढेप 5 ते 10 किलोची राहते.
ही गुळाची ढेप थंड झाल्यानंतर त्याला थंड जागेत स्टोअर केले जाते, कारण गरम जागेचा या गुळावर अनुकूल परिणाम होतो. त्यामुळे त्याला ठेवताना ते थंड जागेत ठेवावे लागते. तर अशा प्रकारे गूळ बनवताना काळजी घ्यावी लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.